Hello student, welcome in today's session. Today we will going to learn about the common human diseases. We are learning the chapter human and diseases. In last video we have seen already about the antibody structure and antigen antibody complex. How the antibodies are having the antigen binding sites on their parts which are changing their structure, that is the variable region and the non-variable region. They are having the light and the heavy chains that we have learned already. Today we are going to learn about the what are the diseases and what are the types of common human diseases. That this means EASE means सोपं जाणं आपण म्हणू. दॅट डिस मीन्स डिस्कम्फर्ट आपण म्हणतो की शरीराची अशी अवस्था ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीला एखाद्या प्राण्याला की बरोबर नाही वाटणं, ठीक नाही वाटणं, त्याला आपण काय म्हणू डिसीज. रोजचे जे नॉर्मल ॲक्टिव्हिटी आहेत बॉडीच्या ते बरोबर न वाटणं त्याला आपण काय म्हणू दॅट इज कॉल्ड ॲज डिसीज. अँड इट कॅन बी डिफाईन ॲज इट इज द कंडिशन ऑफ बॉडी, इट इज द डिस्टर्ब फंक्शनिंग ऑफ वन ऑर मोर ऑर्गन्स ऑर ऑर्गन सिस्टीम ऑफ बॉडी. अशी कंडिशन बॉडीची ज्यामध्ये एखादा ऑर्गन किंवा एखादी ऑर्गन सिस्टीम किंवा एखाद्यापेक्षा जास्त ऑर्गन जर व्यवस्थित काम करत नसतील तर त्या कंडिशनला आपण काय म्हणूयात डिसीज म्हणूयात, रोग म्हणूयात. ओके, इट कॅन बी डिफाईन ॲज द कंडिशन ऑफ डिस्टर्ब फंक्शनिंग, डिरेंज्ड फंक्शनिंग ऑफ वन ऑर मोर ऑर्गन्स, ओके, or organ systems of the body. If our heart can't work properly, it is the cardiac diseases. Okay, with the heart, lungs also can't work properly, that is the diseases of the respiratory system. Means if one or more organ can't work properly, their functions are disturbed, that means the body, that organisms having the diseases. That means that proper organism having the discomfortness about their health. आपण हेल्थची डेफिनेशन बघितलेली आहे या चॅप्टरमध्ये. हेल्थ म्हणजे आपण म्हणू मेंटली, फिजिकली, केमिकली बॉडीची अवस्था व्यवस्थित असणं. जर बॉडीची कंडिशन फिजिकली, दॅट मेंटली अँड केमिकली व्यवस्थित नसेल तर आपण त्याला काय म्हणू दॅट इज द डिसीजेस. Okay, it is the disturbed functioning of organs or organ systems of the body. Okay, what are the causes of diseases then? There are multiple causes of diseases to the organisms. That may be an infection. There are thousands of microorganisms around us in an environment. आपल्या बाजूला खूप सारे मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात, खूप साऱ्या गोष्टी असतात ज्यामुळे आपल्याला रोग होऊ शकतो. जसं की ॲटमॉस्फिरिक एन्व्हायरमेंटल कंडिशन्स आहेत. खूप थंडी झाली, खूप गरमी झाली, त्यामुळे बॉडीचं मेटाबॉलिक फंक्शन्स बदलतं. दॅट फिजिकल एन्व्हायरमेंट अराउंड अस. देन द इन्फेक्शन्स मायक्रो ऑर्गॅनिझम्स causes the diverse effect on our body, hazardous effect on our body, that is called as infection. Suppose insect bites us. आपल्याला एखादा किडा चावला तर त्यामुळे आपल्या त्वचेवर रॅशेस येतात, तो भाग सुजून येतो. स्नेक बाईट झाले, साप चावला तर आपण म्हणू इट अफेक्ट ऑन द हार्ट और इट अफेक्ट ऑन द नर्वस सिस्टम डायरेक्टली. त्याचं विष हे सर्क्युलेटरी सिस्टम किंवा नर्वस सिस्टमवर इफेक्ट पाडणारं ठरू शकतं, त्यामुळे कदाचित मृत्यूही होऊ शकतो जर तो साप विषारी असेल तर. दॅट इज कॉल्ड इन्फेक्शन. आपण त्या कंडिशनला इन्फेक्शन म्हणू आणि बॉडी जे रिएक्शन दाखवतं त्याला इन्फ्लामेशन म्हणू. आपण सूज येणं, लाल होणं, तो भाग आग होणं, ब्लड वेसल रप्चर्ड होणं, दॅट इज इन्फ्लामेशन्स. And infections, the condition caused by the hazardous effect caused by the microorganism, maybe insect, maybe animals, that is called infections. Okay, the improper diet, व्यवस्थित नसलेला आहार. आपण म्हणू ज्या आहारात असलेल्या सगळ्या गोष्टी संतुलित प्रमाणात असतील, जसं कार्बोहायड्रेट आहेत, फॅट आहेत, प्रोटीन आहेत, मिनरल्स आहेत, फायबर्स आहेत, वॉटर आहे, तर ह्या विटामिन्स आहेत, या सगळ्या गोष्टींचा आहारात ठराविक प्रमाणात समावेश असतो. त्याला आपण काय म्हणू दॅट इज कॉल्ड ॲज बॅलन्स्ड डाएट. वेन दॅट डाएट इज नॉट बॅलन्स्ड इट इज कॉल्ड ॲज इम्प्रॉपर डाएट. फक्त आपण कार्बोहायड्रेट खातोय, आपल्याला फॅट्स आणि प्रोटीन नाही आहेत बॉडीला खूप कमी प्रमाणात, देन देर मे बी अ डिफिशियन्सी डिसीजेस ऑफ प्रोटीन, देर मे बी अ डिफिशियन्सी डिसीज ऑफ फॅट्स. ओके,
Then last one, that is the genetic factor or heredity. Diseases are not always due to the diet or due to the physical environment around us or due to the infections of microorganism, but it is also caused by a genetic factor which is transmitted from generation to generation. आपल्याला आपल्या पॅरेंट्सकडून जे काही गुणधर्म मिळालेत त्यातून चांगल्या गोष्टी मिळतात, तशा वाईट गोष्टी मिळतात. इफ अ पॅरेंट हॅव्हिंग सम जेनेटिक डिसीजेस जस्ट लाईक दिस hemophilia, then the next generation child compulsorily have that diseases. If a parent having cardiac problems, then the next generation, in some next generation, काही जनरेशनमध्ये हा प्रॉब्लेम उद्भवू शकतो. ओके, then we are moved towards the types of diseases. Which are the common types of diseases? There are two main types of diseases, that is the congenital diseases and acquired diseases. What are mean by congenital diseases? The word congenital means from the birth itself. जन्मापासून, रक्तापासून, की रक्तातच असलेले आजार आपण ज्याला म्हणतो. The diseases present from the birth itself, that diseases it's called as congenital diseases. आपण म्हणतो अनुवंशिकतेने जन्मापासून आलेले आजार, त्याला आपण congenital diseases म्हणू. And that congenital diseases are present from the birth itself, and they are caused by the heredity. What is meant by heredity? The transmission of character from one generation to the next. The transmission of character from parents to their offspring, that is called as heredity. जसं heredity मधून चांगल्या गोष्टी येतात तशा डिसीजेस पण येऊ शकतात नाही येतात. Then that suppose hemophilia, it is the main example of congenital diseases. Cardiac diseases, if the parent is having hemophilia, the next generation children will compulsorily have that diseases, hemophilia, the disease in which blood fails to clot, ज्यामध्ये रक्त गोठण्याची प्रक्रिया ही खूप मंदावते, त्याचा रेट खूप कमी होतो. म्हणजे जर जखम झाली, काही इंजुरी झाली, इंटरनल काही आपल्याला शरीरात पण जखम झाली आहे, तर त्यावेळेस ब्लड लॉस खूप होऊ शकतो. क्लॉटिंग लवकर होत नाही किंवा होतच नाही, त्याला आपण काय म्हणू, हिमोफिलिया म्हणू. तर हे डिसीजेस का होतात, कंजेनाटल डिसीजेस का होतात? ड्यू टू अ जीन डिफेक्ट. एखादा जीन कमतरता असेल, एखादा जीन जास्तीचा झाला असेल, एखाद्या जीनची पोझिशन चेंज झाली असेल. समजा जीन्स व्यवस्थित आहेत, पण एखादं पर्टिक्युलर आपण म्हणू आपल्या शरीरात ज्या घडणाऱ्या प्रक्रिया, त्या प्रक्रिया घडण्यासाठी काही केमिकल्स लागतात, प्रोटीन्स लागतात. उदाहरणार्थ काही एन्झाईम्स वेळेवर प्रेझेंट नाही आहेत तिथे, काही एन्झाईम अब्सेंटच आहे, तयारच नाही झालेले आहेत. तर त्यामुळे जेनेटिक ॲबनॉर्मॅलिटी निर्माण होऊ शकते आणि हेरिडिटीनी जे रोग निर्माण होतात त्यांना आपण कंजेनाटल डिसीजेस म्हणतो. ओके, अँड दॅट डिसीज ऑल्सो ड्यू टू द मेटाबॉलिझम. मेटाबॉलिझम म्हणजे आपण काय म्हणू, शरीरात घडणाऱ्या ब्रेकिंग ॲक्टिव्हिटीज अँड मेकिंग ॲक्टिव्हिटीज, शरीरात घडणाऱ्या प्रक्रिया आणि तुटणाऱ्या प्रक्रिया यांना आपण मिळून मेटाबॉलिझम म्हणतो. तर मेटाबॉलिझमच्या प्रक्रिया म्हणजे कार्बोहायड्रेट, फॅट, प्रोटीन हे तयार होणं, हे डायजेस्ट होणं, ब्लड सगळ्या शरीरापर्यंत पोचणं, आपल्या शरीराच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी, रेस्पिरेशन, सर्क्युलेशन, कोऑर्डिनेशन, लोकोमोशन, ऑल दीज ॲक्टिव्हिटीज आर मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी. तर या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये डिस्टर्बन्स असणं हा सुद्धा कंजेनाटल डिसीजेसला जन्म देऊ शकतो. म्हणजेच ज्या डिसीजेस जन्मापासून असतात त्या एक तर शरीराच्या व्यवस्थित न घडणाऱ्या ॲक्टिव्हिटीमुळे निर्माण होतात किंवा हेरिडिटीमुळे निर्माण होतात, अनुवंशिकतेमुळे निर्माण होतात. जसं की हिमोफिलिया, it is royal disease, it is the bleeder's disease in which blood fails to clot. म्हणजे हा डिसीज क्रिसक्रॉस इनहेरिटन्स आहे. तो फिमेल पॅरेंटकडून त्याच्या मेल चाइल्डला आणि मेल पॅरेंटकडून त्याच्या फिमेल चाइल्डला हा डिसीज होतो आहे. It is also treated, but the treatment it is not easy. It is treated by the gene therapy. It is treated by the enzyme addition or the enzyme replacement. एखादा एन्झाईम व्यवस्थित तयार नाही होत आहे तर ते ॲड करायचं शरीरात, किंवा दुसरंच तयार होतं त्या जागी तर त्याला करेक्ट करायचं. कशाने? जीन थेरपीने. म्हणजे देर इज अ चेंज इन द न्यूक्लियोटाईड ॲट दॅट प्लेस. आपल्याला झायगोट तयार होतानाच जीन थेरपी ॲड करावी लागेल, और बिफोर द बर्थ ऑफ दॅट particular organism. Okay, the congenital diseases can be treated by the treatment of gene, that is the gene therapy. Okay, then next this disease type is acquired diseases. Acquired means ग्रहण केलेले, आत्मसात केलेले. Okay, तर ज्या diseases, the diseases which is developed after birth.
कुणाला डिसीजेस ॲक्वायर करावेसे वाटत नाही, पण जन्मानंतर जे डिसीजेस तुमच्या शरीरावर अटॅक करतात किंवा ग्रहण केलेले आहेत, नंतर मिळालेले आहेत तुम्हाला, त्या रोगांना आपण काय म्हणतो, दॅट इज कॉल्ड ॲज ॲक्वायर्ड डिसीजेस. ओके, द डिसीजेस डेव्हलप आफ्टर द बर्थ, जन्मानंतर आलेले रोग. ओके, तर ॲक्वायर्ड डिसीजेस कॅन बी ब्रॉडली कॅटेगराइज्ड into two types, that is the communicable diseases or infectious diseases, and second one non-communicable diseases or that non-infectious diseases. Okay, what are the communicable diseases? कशाला म्हणू आपण communicable diseases, ज्याला आपण शुद्ध मराठीत संसर्गजन्य रोग असं म्हणतो. ओके, जसं that diseases transmitted from infected person to the healthy person. म्हणजे एखाद्या व्यक्तीला रोग झाला आहे त्यापासून त्याच्या आजूबाजूच्या व्यक्तीला रोग होणं, हेल्दी पर्सन्सला रोग होणं, त्याला आपण काय म्हणू, दॅट डिसीजेस आर कॉल्ड ॲज कम्युनिकेबल डिसीजेस. पसरणारे रोग, हवेतून, पाण्यातून, स्पर्शाने पसरणारे रोग, त्यांना आपण काय म्हणू, दॅट इज कम्युनिकेबल डिसीजेस, जे इन्फेक्टेड पर्सनपासून हेल्दी पर्सनला पसरतात. उदाहरणार्थ मलेरिया, स्कॅबीज, खरूज म्हणतो आपण त्याला. ओके, खाज सुटते. देन रिंगवर्म्स, देन फिलारियासिस, अमिबियासिस. ओके, हत्ती रोग म्हणतो आपण, अमिबियासिस आहे. एखाद्या व्यक्तीने आपल्या घरातली 4 जण एक बाथरूम शेअर करतात, तर तिथले टॅप्स आपण वापरतो, नळ वापरतो, बेसिन्स वापरतो, अंघोळीचं जे साहित्य आहे, बादली आहे, मगा आहे, साबण, सोपकेस हे वापरतो आहे. इफ वी आर शेअरिंग द टॉवल्स, वी आर शेअरिंग द सोप्स, तर त्या केसेसमध्ये जर एखाद्याला अमिबायासिस असला तर त्याच्या हाताला वगैरे लागलेले ते टॅपला लागतात, अमिबा नळाला लागतात, पुन्हा दुसऱ्या व्यक्ती त्या नळाला स्पर्श केल्यानंतर त्याच्या हाताला लागेल, तो नष्ट होत नाही, इतक्या लवकर मरत नाही. जेव्हा तो व्यक्ती काही खाईल त्याच्या पोटात जातील ते अमिबा आणि 1-1.5 वर्ष ते लॅटंट फेजमध्ये, इनॅक्टिव्ह फेजमध्ये राहतात आणि नंतर ते लक्षणं निर्माण करतात. ओके, दॅट सम आर डिसीजेस विच आर ट्रान्समिटेड अँड रिमेन लॅटंट फॉर द मेनी इयर्स. ओके, तर मलेरिया आहे म्हणजे हा आजार डासांद्वारे पसरतो. स्कॅबीज आहे, डायरेक्ट स्किन कॉन्टॅक्टद्वारे म्हणजे जनावरांना झाला आहे तर आपल्याला होऊ शकतो. रेबीज आहे, कुत्र्यांपासून होणारा आजार किंवा घोड्यांपासून होणारा आजार. देन आपण बघतो ट्युबरक्लोसिस आहे, खोकल्यानंतर हवेत जंतू पसरतात. एखाद्या व्यक्तीने वापरलेला ग्लास आहे, प्लेट आहे, त्याद्वारे ट्युबरक्लोसिस पसरू शकतो. ओके, तुम्ही जेव्हा कपडे, भांडे शेअर करता तेव्हा तो पसरू शकतो. दॅट इज ट्युबरक्लोसिस, मलेरिया, स्कॅबीज, फिलारियासिस, अमिबियासिस. दे आर particularly communicable diseases which are transferred or transmitted from infected person to healthy person. ओके, एखाद्या व्यक्तीला रोग झाला त्याच्याकडून जर ते रोग पसरणारे असतील तर त्यांना आपण संसर्गजन्य रोग असं म्हणतो. ओके, द सेकंड टाईप इज नॉन कम्युनिकेबल डिसीजेस और नॉन इन्फेक्शियस डिसीजेस. द डिसीजेस कॅन नॉट ट्रान्समिटेड फ्रॉम इन्फेक्टेड पर्सन टू हेल्दी पर्सन. जे रोग झालेल्या व्यक्तीपासून अन्य व्यक्तीला होत नाहीत, हेल्दी व्यक्तीला होत नाहीत, निरोगी व्यक्तीला होत नाहीत, तेव्हा आपण त्याला काय म्हणू, दॅट डिसीजेस इज कॉल्ड ॲज नॉन कम्युनिकेबल डिसीजेस. ओके, एक्झाम्पल इज कॅन्सर, ब्रेन ट्युमर. पसरतात का एकमेकांपासून दुसऱ्यांना? नाही. ब्लड कॅन्सर, एखादा ब्लड कॅन्सरचा व्यक्ती एखाद्या कुटुंबात आहे त्याच्यामुळे त्याच्या आजूबाजूच्या व्यक्तीला तो कॅन्सर होईल असं नाही, कारण कॅन्सर हा खूप साऱ्या कारणांनी त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये निर्माण झालेला असू शकतो. मे बी जेनेटिक आहे, मे बी एन्व्हायरमेंटल कंडिशनमधला आहे, मे बी जीन डिफेक्टमुळे असलेला आहे. बट नॉन कम्युनिकेबल डिसीजेस आर नॉट ट्रान्समिटेड फ्रॉम इन्फेक्टेड पर्सन टू हेल्दी पर्सन. ओके, रोग झालेल्या व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला न होणाऱ्या रोगांना आपण नॉन इन्फेक्शियस डिसीजेस म्हणतो, नॉन कम्युनिकेबल डिसीजेस म्हणतो. ओके, तर दीज आर टाईप्स ऑफ डिसीजेस. वी आर मूव्हिंग टुवर्ड्स व्हॉट इज द पॅथोजन्स. बघा, आपण रोग म्हणजे काय बघितलेलं आहे, अशी अवस्था बॉडीची की ज्यामध्ये बॉडी व्यवस्थित फंक्शनिंग नाही करत आहे. बरं, ज्या मायक्रो ऑर्गॅनिझममुळे रोग होतात त्याला आपण पॅथोजन्स म्हणूया. द मायक्रो ऑर्गॅनिझम विच कॉजेस द डिसीजेस, विच इज रिस्पॉन्सिबल फॉर द डिसीजेस, विच इज रिस्पॉन्सिबल फॉर द डिस्टर्ब फंक्शनिंग ऑफ बॉडी, दॅट इज कॉल्ड पॅथोजन्स. अँड पॅथोजन्स दे आर नॉट ऑलवेज डुईंग द वर्क बाय देअर ओन. ते कधी कधी स्वतः नाही तर ते कधी दुसऱ्या ऑर्गॅनिझमकडून काम करून घेतात. जस्ट लाईक प्लाझ्मोडियम वायवॅक्स, प्लाझ्मोडियम मलेरिया, दिस प्रोटोझोन कॉजेस द मलेरिया बाय द अनदर ऑर्गॅनिझम दॅट इज मॉस्किटो. हा प्लाझ्मोडियम वायवॅक्स नावाचा जो प्रोटोझोन आहे तो स्वतःची मदत न घेता काय करतोय की कधी कधी मॉस्किटोद्वारे हा पसरतो.
म्हणजे नेहमीच तो मॉस्किटोद्वाराच पसरतो. दॅट मीन्स द प्लाझ्मोडियम युजेस मॉस्किटो फॉर द ट्रान्सफरिंग द डिसीजेस. देअरफॉर द मॉस्किटो इट इज मेडिएटर, देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज वेक्टर. वेक्टर म्हणतो आपण. वेक्टर कशाला म्हणू आपण? इट इज द medium through which the disease is transferred from infected person to healthy person. That is called vector. त्याला आपण काय म्हणू? वेक्टर म्हणू. Pathogens uses sometimes vector for transferring the diseases, for transmitting the diseases. And vectors are generally parasites which are living besides the body of that particular infected person. व्हेक्टर असे ऑर्गॅनिझम असतात, असे पॅरासाइट्स असतात जे त्या ऑर्गॅनिझमच्या बॉडीवर राहतात. आपण म्हणू पॅरासाइट्स कशाला म्हणतो आपण? द ऑर्गॅनिझम विच आर लाईव्ह ऑन द बॉडी ऑफ अनदर ऑर्गॅनिझम ऑर इनसाइड द बॉडी ऑफ अनदर ऑर्गॅनिझम फॉर दर फूड, फॉर दर शेल्टर, फॉर दर अदर सोर्सेस. आपण म्हणू एखादा ऑर्गॅनिझम जेव्हा दुसऱ्या ऑर्गॅनिझमच्या शरीरावर किंवा त्या ऑर्गॅनिझमच्या शरीराच्या आत राहतो तेव्हा त्याला आपण पॅरासाइट्स म्हणतो. ओके, दॅट इज ई कोलाय बॅक्टेरिया और लॅक्टोबॅसिलस बॅक्टेरिया इन आवर इंटेस्टाईन. ते आपल्या शरीरात राहतात, आपण त्यांना राहायला जागा देतोय, आपलं फूड ते शेअर करतायत. काही चांगले बॅक्टेरिया असतील तर आपलं अन्न पचवून देतात, पण हजार्डस बॅक्टेरिया असतील तर देन दे आर कॉझिंग द डिसीजेस टू अस. सपोज many that fungus, many bacteria live on our skin. They feed on our skin. They causes diseases to our skin. Then most of that mosquito असतील, काही insects असतील, they are depending upon the body of other organisms, other animals, and they are feeding on that animals. तर बघा कधी कधी हे पॅरासाइट्स बॉडीच्या बाहेरच्या साईडनी डिपेंड असतात, तेव्हा त्याला आपण एक्टोपॅरासाइट म्हणतो. स्किनवर प्रेझेंट असलेली बुरशी असेल, रिंगवर्म वगैरे होतात, दात, खाज, खुजली आपण म्हणतो, तर हे स्किनच्या बाहेरून जेव्हा काही पॅरासाइट्स प्रेझेंट असतात, वेन ऑर्गॅनिझम डिपेंड अपॉन द एक्सटर्नल साईड ऑफ बॉडी ऑफ अनदर ऑर्गॅनिझम, दॅट इज कॉल्ड एक्टोपॅरासाइट. एक्टोपॅरासाइट कशाला म्हणजे जेव्हा ऑर्गॅनिझम बाहेरच्या साईडनी डिपेंड राहतो एखाद्या ऑर्गॅनिझमवर. ओके, मॉस्किटो, बेडबग्स, ढेकून आहेत किंवा डास आहेत किंवा आपण म्हणतो लीच आहे, हे बाहेरून ऑर्गॅनिझमला त्रास देऊन त्यांच्यावर डिपेंड राहतात, तेव्हा त्याला एक्टोपॅरासाइट म्हणतो. आणि जसं जंत आहे तो ह्युमन बीइंग्सच्या शरीराच्या आत इंटेस्टाईनमध्ये राहतो. आणि ऑर्गॅनिझम लाईव्ह इनसाइड द बॉडी ऑफ अनदर ऑर्गॅनिझम फॉर देअर फूड, फॉर देअर शेल्टर, देन इट इज कॉल्ड ॲज एंडोपॅरासाइट. ओके, द बॅक्टेरिया लाईव्ह इन द रुमेन ऑफ कॅटल्स. दूध देणाऱ्या प्राण्यांमध्ये त्यांच्या इंटेस्टाईनमध्ये राहणारे बॅक्टेरिया, दे आर कॉल्ड ॲज एंडोपॅरासाइट्स. अँड पॅरासाइट्स डू नॉट किल द ऑर्गॅनिझम, दे डिस्ट्रॉय द ऑर्गॅनिझम. ओके, तर पॅरासाइट्स ऑर्गॅनिझम्सला मारत नाही ज्याच्यावर डिपेंड राहतात त्याच्या, पण पॅरासिटॉल्स द ऑर्गॅनिझम्स, दे आर किलिंग द होस्ट. तर बघा पॅरासाइट म्हणजे बाहेरून आलेले मायक्रो ऑर्गॅनिझम, शरीराच्या आत राहणारे किंवा शरीराच्या आउटसाईडला राहणारे, पण जे डिसीज निर्माण करतात त्यांना आपण पॅरासाइट्स म्हणतो. पॅरासाइट्स मारत नाहीत होस्टला, पण पॅरासिटॉल्स मारतात. होस्ट कुणाला म्हणू? द बॉडी ऑन विच द पॅरासाइट्स आर डिपेंड. मग ॲनिमल असो, प्लांट असो किंवा ह्युमन बिंग असो, दॅट इज कॉल्ड होस्ट. अँड पॅरासाइट्स आर द गेस्ट, दॅट आर नॉट गेस्ट. आपण त्यांना काही बोलवलेलं नसतं, पण ते आपणहून आक्रमण करतात आणि डिसीजेस निर्माण करतात. तर हे झालं डिसीजेसविषयी. दीज आर द टाइप्स ऑफ डिसीजेस, अँड वेक्टर अँड पॅरासाइट्स अँड पॅथोजन, दे आर the responsible agent for causing the diseases. Okay student, thank you for today's video.